आदाब, जय हिंद। आप देख रहे हैं न्यूज एनी टाइम। इस वक्त खबर जलगांव जिला से। इस समय महाराष्ट्र भर के लगभग सभी जिलों में ग्राम पंचायत चुनाव का प्रचार काफी गर्म है। इसी दौरान जलगांव जिला के पालदी में परिवर्तन पैनल की ओर से आयोजित एक प्रचार सभा को संबोधित करते हुए एडवोकेट जमील देशपांडे काफी आक्रामक भूमिका में नजर आए। इसी के साथ साथ उन्होंने विपक्ष पर सीधे तौर से निशाना साधते हुए पालदी ग्राम पंचायत चुनाव को भूमि पुत्रों का चुनाव संबोधित किया। इसे तुम्ही जन्मला, तुमचे पंचवा जिथे जन्मले, तुमचे आजोबा जिथे जन्मले, तुमचा जन्म जिथे झाला, त्या भूमि पुत्राच्या हातात गावाची सत्ता असली पाहिजे याचा करता म्हणून बोलतो। 1965 मध्ये या गावाची ग्राम पंचायत निर्माण झाली। मला असं वाटतं ही अक्रम निवडणूक आहे। अरविंद 55 वर्षामध्ये आम्हाला काय माहितीये, आमच्याकडे रस्ता नाही झाला, आमच्याकडे गटरी नाही झाल्या, आमच्याकडे पाणी नाहीये, याच्या पलीकडे ग्राम पंचायत काय असते माझ्या कोणत्याही तरुण बांधवांना माहित नाही। पण गावामध्ये दोन चार लोक असं असतात, आमचा देश स्वतंत्र होण्याच्या पूर्वी इथे इंग्रज होते, त्यातले काही लोक तिथे सोडून गेले, त्यांच्या विचारांची लोक या गावात सोडून गेले, त्याच्यामुळे गावाचा विकास होत नाही। आणि असे गरबारी लोकांना त्यांची जागा राखण्याकरता म्हणून परिवर्तन करण्याची विनंती होते, त्यातून मी पाहतात एक निस्वार्थी माणूस समोर येतो, सगळ्या गावाला एकत्र करतो, एकवटतो, फक्त हिंदू असू दे, दलित असू दे, मुसलमान असू दे, माळी समाज असू दे, कोळी समाज असू दे, त्यांना एक पटो कसा घेतो की मला विकासाचं राजकारण ते जे करतायत विकास नावाने, त्यांनी गावाला प्रकाश करून ठेवलं, तोड लावून याच्या गावात कसं असेल, त्याच्या गावात कसं असेल, ठरवून प्लॅनिंग करून छोट्याशा कोपऱ्यामध्ये ग्राम पंचायतीवर सह्या घेऊन भकास करण्याचं काम केलेलं आहे। तिथे परिवर्तन पॅनल म्हणून दिलीप भाऊ उभे राहत आहे, त्यांच्या साक्षीला मला उभारायचं आहे। लाईट गेली बाबा, पण 2 मिनिटं काढा। असे प्रकार होतात जेव्हा सभा असते। दिलीप भाऊ, ती बत्ती गुळ केली जाते पण त्यांना माहितीये 15 तारखेला आपली बत्ती गुळ होणार आहे। आता काही आमच्या एक भाऊ आला, अरे म्हणे मला विकास, मला घर बघा बघायला का, पण तुम्हाला सांगतो दोस्तो, आप सत्य बोलू का, जिंदगी अपने हिसाब से जीना चाहिए। सगळ्यांना सांगेल, जिंदगी अपने हिसाब से जीना चाहिए, और के कहने पर तो शेर भी सर्कस में नाचते। अशे खूप शेर इथे सर्कस मध्ये तर रिंग मास्टर के खाली नाचतात, त्यांना आपलं अस्तित्व माहित नाहीये, त्यांना आपलं गाव माहित नाहीये, त्यांना आपलं भूमी माहित नाहीये, त्यांना आपली जमीन माहिती नाहीये। चांगले चांगले शेर एखाद्या सर्कसच्या रिंग मास्टरच्या खाली फिरताय, त्यांनी सावध व्हावं। मित्रांनो, 4 दिन की चांद आणि 4 दिवस तुमच्या पहिल्या खिशामध्ये थोडे पैसे दिले जातील, तुला असं करतो, तुला तसं करतो, याच्या पलीकडे काही होणार नाही। व्यक्तिमत्व कसं असलं पाहिजे। मी दिलीप बापूंना खास करून धन्यवाद देईन, सगळ्या गावकऱ्यांच्या समक्ष सांगतो, एखाद्या गावाला जर का पुढे घेऊन जायचा कोणी प्रयत्न करत असेल, त्याच्या अंगी नम्रपणा असावा, त्याच्या अंगी ज्याच्याकडे आपण जाणार आहोत त्याच्याशी बोलण्याची त्याची चांगली वृत्ती असली पाहिजे। भाऊ दिलीप भाऊ, तुम्ही माझ्याकडे 3 वेळा आला, याला म्हणतात संस्कार, याला म्हणतात संस्कृती, मोठेपणा प्रेमापणा तुमच्याकडे। दरबारी राजकारण आपल्या गावामध्ये 55 वर्षापासून चाललंय, जे काही असेल माझ्या बंगल्यावर या, इथे सांगतो। कोण काय संबंध, कशाला बंगल्यावर यायचं, गावाचे काम आहे, सामाजिक काम आहे, विकासाचा प्रश्न असेल, जनतेच्या घरी जा, त्यांचे प्रश्न विचारा, तरच सत्य जाणता अधिकार असतो। अशा लोकांना जागा दाखवण्याची हीच वेळ आहे मित्रांना। शिकायला संस्कार आणि संस्कृती काय असते, हे संस्कार हे संस्कृती हा नंतर पडा तो दिलीप भाऊंनी दाखवला। बाकी तर असे लांबून डोळे मारताय, करता का मदत, भेटून लांबून कोणती पाठवता, अरे हो ना मदत करा, आम्हाला सांगितलं तर निरोप दिलाय, अरे काय लांबून डोळे मारता, संस्कार बघा। परवा 8 दिवसापूर्वी 4 दिवसापूर्वी गावात आलो होतो, 10 वाजेची वेळ होती रात्रीची, आणि गावात फिरलो भाऊ आपण, दिलीप भाऊ गावामध्ये सगळ्या समाजातील लोक दिलीप भाऊ सोबत होते,
कारण ग्राम पंचायत हे आपल्या गावाचं मंत्रालय असतं. या मंत्रालयामध्ये तुमच्या सगळ्या समस्या असतील त्या सोडवायच्या असतात. या तीन गोष्टी तुम्हाला रस्ते पाणी आणि गटर याच्या पलीकडे माहित नसेल तर काही उपयोग नाही. पण आता परिवर्तन पाहिलं जे आज वसा घेऊन निघालेलं आहे तरुण लोक दिसते जयघोषा होतो दिली पाहुणचा पाहुणे आहे गरीब भाऊ आगे बढो आणि प्रकल्प कहता होतो नुसताच जयघोष करू नको मित्र नुसताच जयघोष करू नको मित्र दिलीप बापूच्या साथीनं बदलायचं चित्र हे हाती परिवर्तनचं तू सूत्र तेव्हा होशील खराब पाळणीच्या मातीचा पुत्र तुम्हाला